नमस्कार. IPLचा रणसंग्राम पर्व 15वे मध्ये मी निलेश आणि सुचिरित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या मॅचच्या बोलण्याच्या अगोदर थोडं जाऊ द्यात आपण कालच्या मॅचकडे. कालच्या मॅचविषयी बोलणं खूप गरजेचं आहे, कारण SRH पुन्हा एकदा हारलेलं आहे. हैदराबाद कुठेतरी चोक होतं आहे असं मला वाटतंय, पण मला खूप असं वाटतं की ती मॅच लखनौने खिशात घातली होती पहिल्या इनिंगमध्येच, ज्यावेळेस KL राहुल आणि हुडा या दोघांची पार्टनरशिप झाली. दोघांनी 50 केलं होतं, सुंदर बॅटिंग केली. तेव्हाच कुठेतरी शोल्डर पडले होते असं मला दिसत होतं, कारण फिल्डर सुद्धा थ्रो करत नव्हते, चिडचिडी जास्त होत होती. विल्यमसन थोडासा नाराज दिसत होता, पण तो ज्या प्रकारे आऊट झाला तर त्याचा फोरआर्म पॅड जे आहे, आपण म्हणतो जुन्या पद्धतीचा तो फोरआर्म पॅड लावतो, त्याला बॉल लागला जरूर होता. त्या करताना आता एक नवीन पॅड येतं, तुला मग ते रिस्बँड टाईप आहे आणि छोटंसंच असतं एवढं, पण ते कसं असतं एकदा तुम्ही ते लावल्यानंतर तुमच्या झोनमध्ये जाता. त्यामुळे केन विल्यमसन आपल्याला माहिती आहे जुन्या टाईपचा बॅट्समन आहे, त्यामुळे त्याचे ते गिअर थोडेसे जुने आहेत, पण त्यांनी बदलावं असं मी सजेस्ट करेन. एक सिक्सर त्यांनी जरूर मारली होती त्या शॉटमध्ये, दिलस्कूप नवीन जो शॉट ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये त्यांनी मारली होती, पण दुसऱ्या अटेम्प्टमध्ये आऊट मात्र तो झाला होता. आणि सेकंड इनिंगमध्ये मॅच संपली ती आवेश खान अतिशय सुंदर गोलंदाजी केली होती. आवेश खान 4 विकेट त्यांनी काढल्या होत्या आणि टेरिफिक रिदममध्ये आहे तो. आजच्या मॅचच्याकडे यायच्या अगोदर आपण जाऊया आपल्या नवीन सेक्शनकडे. बॅट्समन ओळखा. कोण बॅट्समन आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. शॉट मारणार आहे, पुन्हा बॅट्समनकडे आपण आलो आहे, त्यामुळे हा पण एक खूप फेमस शॉट आहे. खरं हिंट द्यायला हरकत नाही असं म्हणूयात आपण, त्याचंच नाव त्या शॉटला पण दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हा शॉट बघूयात आजचा गेस द बॅट्समन. तुम्ही सर्वांनी पाहिलाच आहे, मला वाटतं 2 मिनिटात सुद्धा तुम्हाला ओळखता येईल इतका चांगला हा शॉट आहे आणि इतका फेमस शॉट आहे. तर सुचिरित येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच आहे ती मॅच नंबर 13, RCB वर्सेस RR राजस्थान रॉयल्स. काय सांगशील? मी आज राजस्थान रॉयल्स नाही तर RCB या टीमबद्दल बोलणार आहे. आणि फॅफ डुप्लेसी हा आमचा कॅप्टन आहे. त्यांनी एक कमाल केलेली आहे बरं का, आणि ते म्हणजे त्यांनी बऱ्यापैकी इन्स्पायर केलेलं दिसते त्या टीमला, कारण आता त्यांचा विनिंग स्ट्रीक सुरू झालेला आहे. अगदी खरं आहे, विनिंग स्ट्रीक सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो कॅप्टन आहे तो आहे संजू सॅमसन. सुंदर लय, ते स्वतः बॅटिंग जबरदस्त करतोय. 2 मॅचेस खेळलेत आणि दोन्हीही जिंकलेत. खूप बॅलन्स साईड मला वाटते त्यांची यावर्षी. मी पहिल्यापासून म्हणतोय वॉच आउट फॉर RR. दोन्ही जिंकलेल्या टीम समोरासमोर आहेत, अगदी त्याच्यामुळे या पुढच्या मॅचला गंमत येऊ शकते. खूप छान मॅच होणार आहे. दोन्ही जिंकलेल्या टीम समोरासमोर आहेत. तर थोडंसं बोलूयात आज ही मॅच कुठे खेळली जाणार आहे. ती खेळली जाणार आहे वानखेडे स्टेडियमवरती. बॅटिंग विकेट आहे, आपल्याला माहिती आहे बॅटिंगला कायमच साथ दिलेलं हे विकेट आहे, पण जसं आपण बघतोय रिच्युअली टॉस जिंकल्यानंतर काय करावं तुला वाटतंय? बॉलिंग करावी असं वाटतं, कारण तू रिच्युअली हा शब्द वापरलास ते बरं झालं, की ट्रॅडिशनली ते पहिल्यांदा बॉलिंग करणाऱ्यांना जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्या कंडिशन्सच तशा आहेत. अगदी खरं आहे, त्यामुळे टॉस जिंकलं जो कर्णधार जिंकेल त्यांनी बॉलिंग नक्कीच घ्यावी, तर मॅच ही खिशात जाऊ शकते. असं आपण बघितलं होतं. रवींद्र जडेजाच्या बाबतीत खुश झाला होता, पण तसं काही रिझल्ट त्याला मिळालेला नाही आहे, पण असं शक्यता जास्त आहे जर तुम्ही टॉस जिंकता तर मॅचसुद्धा जिंकू शकता. एकदा नजर टाकूयात आजच्या प्लेइंग 11कडे. RCBची काय साधारण टीम असेल? RCBची टीम फॅफ डुप्लेसी कॅप्टन. फार स्कोअर नाही केला, पण करेल तो एकदा जम त्याचा आला की तो स्कोअर करेल असं वाटतंय. अनुज रावत पहिली मॅच चांगला खेळलाय, पण पहिली मॅच चांगला खेळला, पण त्याच्यानंतर थोडा जरी डाऊन झाला असेल तरी हरकत नाही. तो कॅप्टन आहे, तो चांगली कॅप्टनशिपही करतोय, बॅटिंग तर चांगला करतोच आपल्याला माहिती आहे. अनुज रावतला अजून एक चान्स मिळावा असं मला वाटतंय, त्यामुळे कदाचित आज ते घेतील. विराट कोहली एक चांगला स्कोअर झालाय आणि नंतर जर असा त्याच्या स्टँडर्ड्सप्रमाणे अजून नाही झालेला स्कोअर, पण ठीक आहे, तो येईलच आता जमा. डेव्हिड विली हा मागच्या वेळेला ज्या प्रकारे त्यांनी सुरुवात केली होती बॅटिंगची, मला तर वाटलं होतं हा 50च मारून जातो. अनफॉर्च्युनेटली आऊट झाला. आणि शर्फेन रुदरफोर्ड त्यांनी टोटली चांगला खेळला होता मागच्या वेळी, आणि तो बॅट्समन म्हणजे घणाघाती ज्याला आपण बॅट्समन म्हणतो त्या प्रकारचा आहे, त्यामुळे मला वाटते की तो तर असायला पाहिजेच. शाबाज अहमद अनदर ऑलराऊंडर, आणि त्याला बॉलिंग अजून तेवढा काही कमाल नाही करता आली बॉलिंगवर, पण बॅटिंग बरी करतोय तो ऑलरेडी. दिनेश कार्तिक जेन्युइन विकेट कीपर, आणि तू
बघितलंस दोन्ही गेल्या मॅचेसला की त्यांनी शेवटी येऊन ती विनिंगची जी रन असते ना ती जमवण्याकरता फुल स्टॉप लावायचं काम तो चांगला करतो ॲब्सोल्युटली. आणि त्याला हर्षल पटेलनी दोन्ही मॅचेसमध्ये छोटीशी का होईना 8-10 धावांची पण ती छान साथ दिली होती. त्यामुळे हर्षल पटेल असेल, हसरंगा तर असणारच. काय बॉलिंग करतो रे हा पठ्या, म्हणजे त्याच्या बॉलिंगवरती कसा अटॅक करावा हे मला कळतच नाही. माझ्या दृष्टीने मी जर बॅटिंग करत असतो तर याला कसा अटॅक करणार मी. 4 विकेट जमवल्या त्यांनी आणि 20 रनमध्ये रे फक्त. त्यामुळे तो तर आहेच, म्हणजे असणारच, कारण तो इतका छान टाकतोय. हर्षल पटेल मी म्हटलं ॲज अन ऑलराऊंडर किंवा ॲज अ बॉलिंग ऑलराऊंडर म्हणा हवं तर तुम्ही, तोही आहे. आकाशदीपने थोडा मार खाल्ला, मी मान्य करतो, पण त्याची जी काही मी मुवमेंट बघितली आणि कंट्रोल जो बघितला त्याच्यावर पण काढलेला. येस, मला असं वाटतं की त्यांनी 3 विकेट काढल्या होत्या आणि त्याला परत घ्यावा. मोहम्मद सिराज डेफिनेटली, अजून मी परत एकदा एकच फार आधीच्या एपिसोडमधला पॉईंट रिपीट करतो प्रेक्षकांकरता. डावखोऱ्यांना जेव्हा हा टाकतो ना मोहम्मद सिराज, तेव्हा तो त्याला अँगल करून तो स्लिपकडे जो बॉल घेऊन जातो ना, तो विशेषतः बघा. खूप चांगली गोष्ट तू सांगितलीत मोहम्मद सिराजबाबत. पण यामध्ये मला तुझ्याकडे फक्त पुन्हा एकदा टीमकडे यायचे. अनुज रावतचं तू नाव जे घेतलं होतंस त्या नावाकडे मला पुन्हा एकदा यायचं आहे. तू मोहम्मद सिराजविषयी खूप विशेष गोष्ट सांगितलीस, पण मला यांच्या टीममध्ये थोडासा फरक असा जाणवतोय किंवा कुठेतरी कमकुवत असं म्हणाला. मॅच जिंकतायत, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण अनुज रावत हे जे नाव आहे तो एक कीपर आहे. त्याच्यानंतर अजून दिनेश कार्तिक देखील यांच्याकडे कीपर आहे. अजून स्क्वॉडमध्ये एक कीपर आहे, इंडियन कीपर आहे. तर 3 कीपर खरं त्यांच्याकडे आहेत, पण त्यांच्याकडे स्पेशलिस्ट ॲज अ ओपनिंग बॅट्समन ज्याला म्हणतात तसा कोणी नाही आहे. पण आता ग्लेन मॅक्सवेल, आत्ताच लग्न झालं आहे, तुम्ही सगळेजण बघितलेत, इंडियन मुलीशी लग्न त्यांनी केलेलं आहे, जोरदार दंगा केला आहे. पण ऑस्ट्रेलियन रूलप्रमाणे जे क्रिकेट बोर्डाने त्याचा डिसिजन घेतला की 5 मेपर्यंत ऑस्ट्रेलियन प्लेयर्स ही टुर्नामेंट खेळू शकणार नाही आहेत. ज्यांनी अवेलेबिलिटी दाखवली होती किंवा नव्हती किंवा जे स्क्वॉडमध्ये असणार होते 50 वर्षात, त्यांच्याकरता हा रूल आहे. पण जेव्हा ग्लेन मॅक्सवेल संघात येईल त्यावेळेस असं मला वाटतंय की परत विराट कोहली फाफ बरोबर कुठेतरी ओपन करतो का काय, हा एक ऑप्शन आहे. कारण बॅटिंग स्ट्रेंथ वाढेल किंवा दिनेश कार्तिककडे ती जबाबदारी जाऊ शकते असं मला अंदाज आहे. तुझं काय? माझ्या मनातलं बोललास. मला तर वाटते कार्तिकपेक्षाही विराट वरती येऊ शकतो फाफ डुप्लेसीच्या बरोबर, आणि ग्लेन मॅक्सवेल तर त्याच्या मिडल ऑर्डरमध्ये जो तो घणाघाती प्रकार करतो ते करायला येणारच. तेव्हा तोपर्यंत मी सगळ्यांना सांगतो, जे लोक RCB अगेन्स्ट खेळत आहेत 5 मेपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे. जेवढ्या जास्तीत जास्त मॅचेस यांच्याकडे जिंकून घ्या, कारण तो एकदा ग्लेन मॅक्सवेल दैत्य आला की काही खरं नाही आहे, त्यामुळे ते अवघड होणार आहे. तर येऊयात आपल्या पुढच्या सेक्शनकडे. तुम्हाला फिल्डिंग पोझिशन आम्ही रोज देत असतो, ती तुम्हाला ओळखायची असते. तर बघूयात आजची फिल्डिंग पोझिशन काय आहे. ही फिल्डिंग पोझिशन तुमच्या समोर आहे. बऱ्याच लोकांना माहिती आहे 30 यार्डमधली आहे. थोडंसं हिंट मी देतो, त्यामुळे 30 यार्डमधली ही फिल्डिंग पोझिशन आहे. तर आम्हाला जरूर कळवा ही फिल्डिंग पोझिशन काय आहे. तर येऊयात आता RRच्या प्लेइंग 11कडे. संभाव्य खेळणारे प्लेयर्स काय असतील हे बघूयात. राजस्थान रॉयल्स आपण बघितलं, मागची मॅच जिंकले होते, 23 रन तब्बल त्यांनी ठेवून ती मॅच जिंकली होती. मुंबईच्या अगेन्स्ट जिंकले होते, 2 खेळले, दोन्ही मॅचेस जिंकलेले आहेत, त्यामुळे कॉन्फिडन्स खूप वरती आत्ता आहे. जॉश बटलर 100च केला होता त्यांनी. पहिल्याच मॅचला आपण बघितलं थोडा चाचपडत होता, पण पुढची मॅच सेटल झाला, 100च केलेला आहे त्यांनी. त्यामुळे तो चांगल्या लईमध्ये त्याचा साथ देतात. तो यशस्वी जयस्वाल तो येणार आहे. तो काही विशेष करू शकत नाहीये, पण खरं गरज नाहीये त्यांनी ना, माझ्या अंदाजे तुगाच मोठे फटके मारायची गरज नाही. जॉश तुझ्या समोर आहे, तू सिंगल डबल काढ, त्याला स्ट्राईक दे, त्याच्याबरोबर राहा. कुठेतरी 70-80ची पार्टनरशिप तुम्ही ओपनिंग पार्टनरशिप देता, ते देखील खूप होणार आहे. त्यामुळे जयस्वालनी ते डोक्यात ठेवा असं मला वाटतंय. त्यानंतर 3 नंबरला तो संजू सॅमसन, सुंदर लईमध्ये तो आहे, 30 धावा त्यांनी पण केल्या होत्या. कनेक्ट बॅट खूप चांगली करतोय, बॉलला मधोमध त्याच्या बॅटच्या बरोबर मधोमध बॉल लागतोय, त्यामुळे कनेक्ट चांगला होतोय. देवदत्त पडिक्कल हे सुद्धा एक महत्त्वाचं नाव आहे. आत्ता मी तुम्हाला सांगतोय, देवदत्त पडिक्कल झालं किंवा रायन पराग ही जोडगोळी झाली, यांचा तुम्हाला आत्ता मोठा नावां वाटणार नाहीत की मोठी नाव आहेत, कारण वरती रन्स होत आहेत. ज्या एखाद्या मॅचला हे वरचे 2-3 पटकन आऊट होतील, त्यावेळेस हीच लोकं, हीच नवीन पोरं खालती येऊन विश्वासपूर्वक व्यवस्थितपणे खेळतील, त्यावेळेस त्यांचं महत्त्व तुम्हाला कळेल. पण शेमरन हटमायर सुद्धा त्यांच्याबरोबर त्याच्याच बाबतीत असणार आहे. 35 रन त्याने आत्ताच केल्या होत्या, त्यामुळे चांगली बॅटिंग त्यांनी पण केलेली आहे. त्यानंतर रविचंद्र अश्विन आणि नवदीप सैनी, ट्रेंट बोल्ट, यजु चहल, प्रसिद्ध कृष्णा, म्हणजे एवढे बॅट्समन आणि एवढे बॉलर आहेत. पण पुन्हा ये यांच्या स्पिन डिओकडे, तो रविचंद्रन अश्विन आणि युजवेंद्र चहल ही 2 नावं तिथे जी आहेत, त्यामुळे खूप महत्त्वाची नावं आहेत. दोघंही चांगल्या लईमध्ये आहेत. त्यांना साथ देणारे बॉलर आहेत ते नवदीप सैनी, ट्रेंट बोल्ट आणि प्रसिद्ध कृष्णा. प्रसिद्ध कृष्णाबद्दल आत्ताच तू मला सांगत होतास की जॉश बटलर पण खूप चांगलं बोललाय, बोलायलाच पाहिजे, कारण त्या पद्धतीची बॉलिंग देखील तो करतोय. आणि युजी चहलनी मागच्या मॅच
मॅचला 2 विकेट देखील काढलेल्या होत्या. त्यामुळे पटकन आपण बघितलं होतं की युझी चहल चांगल्या प्रकारे गोलंदाजी करू शकतोय. फक्त 26 रन त्यांनी दिल्या होत्या, त्यामुळे खूप चांगल्या एका लईमध्ये तो आहे. बटलरबद्दल एकच ॲडिशनल मुद्दा की T20च्या फॉर्मॅटमध्ये एक नवीन प्रकार असा सुरू झाला की आपण कायम ऐकायचो की बॉलच्या लाईनच्या मागे जाऊन खेळायचं असतं, पण या T20 फॉर्मॅटमुळे सगळे ते कॉमेंटेटर्सही बोलायला लागले की डावा पाय बाहेर काढून बॉलिंगच्या लाईनच्या तो लेग साईडला घुमवायचा, ती रूम तुम्हाला जास्त मिळते. आणि हा प्रकार जर बघायचा असेल तर तुम्ही जॉस बटलरच्या 100 आहेत त्या परत एकदा पहा. अगदी खरं आहे. स्वतःला जागा करून द्यायची, स्वतःला रूम करून द्यायची. कारण आता हे जसं जुनं क्रिकेट होतं, खांदा डोकं क्रिकेट राहिलेलं नाही आहे. हे जास्त ताकदीचं क्रिकेट आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हा जो लेफ्ट शोल्डर असतो तेव्हा ओपन करता, त्यावेळेसच तुम्हाला पूर्ण स्विंग करता येतो. ऑलमोस्ट 180 डिग्रीमध्ये तुमची बॅट ही स्विंग होते. म्हणून ही नवीन टेक्निक, नवीन पद्धत चालू केलेली आहे, तर ती जरूर बघा. जसं तू म्हणतोयस, दोन्ही टीम तर आपण बघितल्यात. आता येऊयात आपण टॉप परफॉर्मरकडे, टॉप प्लेयर्सकडे. तुझे काय असतील आजचे? RCBच्या टॉप प्लेयर्सबद्दल बोलायचं झालं तर मला वाटतंय की आज जॉश बटलर सारखी इनिंग फाफ डुप्लिसी खेळतो का काय, ही इज ड्यू. आणि कदाचित आज तशीच इनिंग बघायला मिळेल तर मजाच येईल. त्यामुळे तो माझा टॉप बॅट्समन आहे. टॉप बॉलर माझा असणार आहे हासारंगा. सुंदर टाकतोय, मारायला अवघड जातोय, विकेट्स काढतोय, त्यामुळे तो परत एकदा तसाच टाकेल असं मला वाटतं. त्यामुळे हासारंगाला मी टॉप बॉलर ठरवतो. आणि माझा टॉप ऑलराऊंडर रदरफोर्ड असू शकेल. डार्क हॉर्स आहे. सगळे म्हणतात की हा भयंकर मोठा काहीतरी प्रकार करू शकतं, कदाचित आजच्याच मॅचमध्ये करेल. आज ती मॅच असू शकते. अगदी खरं. येऊयात RRच्या टॉप प्लेयर्सकडे, टॉप परफॉर्मर्सकडे. टॉप बॅट्समन मला विचारशील तर मला वाटते की जॉश बटलर पुन्हा एकदा 100 केलाय. असं खूप क्वचित होतं की बॅक टू बॅक 100 तेही एवढ्या मोठ्या लीगमध्ये, पण तो रन्स करेल. त्यामुळे तसं त्याचं नाव आपण आज घेतोय. टॉप बॉलर म्हणशील तर युझी चहल तिथे आहे. युझी आहे, अश्विन आहे, ट्रेंट बोल्ट आहे. म्हणजे 3-4 नावं. प्रसिद्ध कृष्ण आहे, पण युझीकडे पुन्हा एकदा मी जाणार आहे. कारण डिसेप्टिव्ह आहे थोडासा. असा तो तुम्हाला ना असं लालूच दाखवतो, या पुढे आम्हाला मारायला, आणि तिथे विकेट घेऊन जातो. त्यामुळे त्याचं नाव आज मला घ्यायचं आहे आवर्जून. ऑलराऊंडरमध्ये म्हणशील तर संजू सॅमसन. किपिंगसुद्धा करतोय आणि बॅटिंग देखील करतोय. त्यामुळे एक ऑलराऊंड परफॉर्मन्स त्याच्याकडनं आज अपेक्षित आहे. अशा प्रकारचे दोन्ही टॉप परफॉर्मर्स आपण आज बघितले. थोडं येऊया प्रेडिक्शनकडे. काय वाटतं किती धावा होऊ शकतील? मला असं वाटतंय की जर नीट बॅटिंग डोकं सेन्सिबिलिटी ठेवून केली ना तर 180-190 होऊ शकतात इकडे. 180-190चं विकेट, आणि तेवढे व्हायला पाहिजेत. कारण दोन्हीकडे बॉलिंग चांगली आहे, दोघांची बॅटिंग पण चांगली आहे. मी तर म्हणतो 200 पर्यंत देखील कुठेतरी जायची शक्यता आहे. जर जॉश मी म्हणतोय तसं खेळला आणि फाफ तू म्हणतोय तसं खेळला तर 200 देखील आज कमी पडणार आहे. थोड्याच वेळात आपल्याला कळणारच आहे. चला तर हे आहे आपलं प्रेडिक्शन. आणि आता आपण क्रिकेट ज्ञान, आपला नवीन जो सेक्शन आहे तिकडे वळूया. निलेश, तुझ्याकडे आज काय नवीन क्रिकेट ज्ञान आहे रे? येस, क्रिकेट ज्ञानमध्ये आज मला मी विशेष सांगणार आहे ते स्टम्प्स आणि बेल्सबद्दल. खूप चर्चा गेल्या 2-3 दिवसामध्ये त्याबाबत होत होती. हे स्टम्प्स आणि बेल जेव्हापासून चमकायला लागलेत ना, क्रिकेटर तर चमकत होतेच, पण स्टम्प्स आणि बेल ते देखील ग्लो व्हायला लागलेले आहेत. तर त्याच्याविषयी थोडंसं बोलूया. कारण याचं इन्व्हेन्शन झालं होतं 2013मध्ये पहिल्यांदा याचा उपयोग केला गेला होता. ICCने असं बघितलं होतं की हे करून बघूयात, हे होतंय का, आणि ते खरं चांगलं झालं होतं त्या वर्षी. पण 2015च्या वर्ल्ड कपपासनं हे अंगीकृत घेतलेलं आहे. ICCचा एक भाग झालेला आहे. प्रत्येक मॅचला हे असतंच. त्याचं कारण असं असतं की त्याच्या आतमधले जे लाईट आहेत ते लाईट ग्लो होतात, आणि ते लाईट ग्लो जर झाले, आपण थर्ड अंपायरच्याकडे गेलेल्या डिसिजनमध्ये नेहमी बघू शकतो, लाईट ज्यावेळेस ग्लो होतो त्यावेळेस फलंदाज बाद असा निर्णय ठरवला जातो. त्या लाईटबाबत तुला थोडंसं मी सांगतो. 1 सेकंदाच्या 1000व्या भागाला ते ग्लो होतात. म्हणजे इतके फास्ट, जस्ट मी टिचकी वाजवतोय त्यातसुद्धा जास्त वेळ घेतोय, तेवढे पटकन ते ग्लो होतात. ह्याचं खरं कारण काय आहे, असं करायची गरज का पडली? परवाच एक वादातीत मुद्दा झाला होता. आपण बघितलं होतं की रनआउट करताना एका बॉलरचा पाय स्टंपला लागला. त्याच्यामध्ये 3 स्टंपपैकी 2 बेल्स असतात, ते 1 बेल पडून गेली, पण दुसऱ्या बेलचा लाईट ग्लो देखील झालेला नव्हता. याचाच अर्थ त्या 2 स्टंपला टच झालेला नव्हता. आणि ज्यावेळेस त्यांनी स्टंप बॉल हातात घेतला, लावला, त्यावेळेस त्यांनी हे जे 2 स्टंप होते त्यातली बेल उडवली आणि त्याचे लाईट लागले. त्यावेळेस पंत तिथे उभा होता. त्यांनी आर्ग्युमेंट पण केलं की आऊट कसा, रूलप्रमाणे तुम्हाला जर असे स्टंप जर ते विस्कळीत झाले असतील, जर स्टंपवरची बेल पडली असेल तर तुम्हाला अख्खा स्टंप उखडून बाहेर काढायला लागतो, तरच तो फलंदाज आऊट होतो. पण ही जी लाईट ग्लोवाली बेल्स होती त्याच्यामुळे सोपं काम झालं ते थर्ड अंपायरचं आणि अंपायरचं. तिथे दिसलं की ती दुसरी जी बेल होती त्याला रंगच, त्याचा लाईट लागलाच नाही, त्याचा अर्थ त्याला टच झाला नव्हता, त्यामुळे तो बाद दिला गेला. तर हे आजचं क्रिकेट ज्ञान आहे. हे महत्त्वाचा विषय होता की ग्लो होणारे स्टंप्स आणि बेल्स.
आणि या ग्लो होणाऱ्या स्टम्प्समध्ये इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग सगळं एकत्र आलं आहे आणि विशेषतः स्टम्पिंग आणि रनआउटच्या वेळेला ना तर फार महत्त्वाचे ठरतात. खूप चांगलं आहे. मी तुम्हाला सांगतो ते फिटिंग कसं होतं, जिथे बेलचा गुरू असतो स्टम्पच्या वरती छोटासा खड्डा असतो की ज्यामध्ये बेल बसते, तर त्याला अक्षरशः थ्रेड असतात. ते थ्रेड तुम्ही उघडले की बाहेर येते, ते अख्खी LED स्ट्रीप अशी बाहेर येते आणि त्याच्यावरती छोटे छोटे आपल्या घड्याळातले सेल असतात, तसे सेल बसतात. त्यामुळे ते दिसायला पण छान दिसतं आणि कामाची पण गोष्ट आहे, नुसतंच दिखावा नाही आहे असं मला वाटतंय. तर येऊया पुन्हा आजच्या मॅचकडे. आजची मॅच विशेष मी म्हणेन तुला. आजची मॅच होणार आहे ती जॉश बटलर आणि हर्षल पटेल यांच्यामध्ये आजची मॅच होणार आहे. ती होणार आहे फाफ डुप्लेसिस आणि ट्रेंट बोल्ट यांच्यामध्ये आजची मॅच होणार आहे. आजची मॅच होणार आहे ती संजू सॅमसन आणि हसरंगा यांच्यामध्ये. त्यामुळे खूप छान बॅटल बघायला आपल्याला मिळणार आहे. तर तुम्ही ही मॅच पहा, नक्की पहा. आम्हालाही भेटा 4 वाजता. अशाच प्रकारे तुमच्याकडे प्रत्येक मॅचचं आम्ही विश्लेषण घेऊन येऊ. उद्याच्या मॅच विषयी थोडंसं सुचिरित यांना सांग. उद्याची मॅच बुधवार आणि KKR विरुद्ध MI असा हा सामना असणार आहे. गाहुंजे पुण्याला असणार आहे, त्यामुळे पुणेकरांनी परत जाऊन पाहायला हरकत नाही. 7:30 वाजता ही मॅच आहे, तर ही मॅच पाहायला विसरू नका आणि तोपर्यंत पाहत रहा सकाळ.